पहिलीला आलेला मुलगा, पहिलीत प्रवेश घेतलेला मुलगा, त्याला फक्त कोकणी भाषा येते किंवा त्याला फक्त मराठी भाषा येते. ज्या मुलाला आपण ABCD समजा काढायला लावले, त्याला काही कळतच नाही. हा मुलगा पुढे जाऊन काय शिक्षण घेणार, तो काय वाचणार, तो काहीही वाचू शकत नाही. माझा अनुभव तुम्हाला मी सांगतो. आम्ही 7वीत 8वीत असताना, मी श्रीमती हायस्कूल वेळगे ते शिकलो, तिथे जवळ. 7वीत 8वीत असताना आम्ही असं आमच्या मित्रांनी, आम्ही 4-5 जण होतो, त्याने ठरवलं. काय ठरवलं? चला उद्यापासून आपल्याला इंग्लिश येत नाही ना, उद्यापासून आम्ही इंग्रजीमध्येच बोलायचं, कोकणी अजिबात बोलायचं नाही शाळेमध्ये. आम्ही हायस्कूलमध्ये आलो आपल्या, आम्ही ठरवलं आता काय इंग्रजीमध्ये बोलायचं. कुणी एकही शब्द एकमेकाशी बोलायचा बंद. कुणी काहीही बोलायला, कुणाला काही येतच नव्हतं बोलायला. आता आमच्याकडे काय होतं, व्हॉट इज युअर नेम, माय नेम इज सो अँड सो, हे सगळं काहीतरी होतं. संभाषणच बंद. एक दिवस झाला, दुसरा दिवस झाला, दुसऱ्या दिवशी पण बोलणं बंद. कोणी एकमेकाशी बोलेच ना, संभाषणच नाही आहे. आणि संभाषण जर नसेल तर शिक्षण तुम्ही कसं घेणार? मग आमच्यात आमचा एक हुशार मुलगा होता, पांडुरंग तेंडुलकर, आज नाही येतो. तुम्हाला मी खरी गोष्ट सांगतो, खोटी गोष्ट नाही आहे. विचारतो म्हणजे चांगला एम नाही, फार्मसीमध्ये त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, PhD केली फार्मसीमध्ये, आणि इथं आमच्या कंपनीमध्ये चांगल्या पोस्टवर होता. आणि एक घटना घडली आणि त्यामध्ये तो गेला. तर त्यानं काय म्हणतात, झक मारली म्हणाला, तुमची इंग्लिश म्हणाला. मी आजपासून म्हणा मराठीमध्ये बोलणार. आणि त्यानं बोलायला चला रे बोला सगळं म्हणाला मराठीमध्ये. संभाषण परत सुरू झालं. असा प्रकार हा 7वीतल्या मुलाबरोबर घडू शकतो. पहिली दुसरीच्या मुलात तुम्हाला सांगा, काहीतरी एक्सप्रेस करायचं, शेजारच्या मुलाबरोबर आपल्याला बोलायचं असेल, आपण कशा प्रकारे बोलणार? संवादच नाही आहे. आज मी तुमच्याबरोबर बोलतोय, मी भाषण नाही आहे, हा संवाद आहे. ज्यावेळी हा संवाद मुलं एकमेकाशी साधतील, त्यावेळी त्यांचा सर्वांगीण विकास होईल. म्हणून मुख्य मातृभाषेतून शिक्षण घेणं हे अनिवार्य केले गेले NEP-मध्ये. कारण वाचणे, समजणे आणि त्यावर प्रतिक्रिया देणे ही एक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया प्रत्येक मुलामध्ये ज्यावेळी घडेल, त्यावेळी तो सर्वांगीण विकास त्याचा होईल. शून्याचा शोध भारतानं लावला मानवीनं. बरेच शोध आपल्या ऋषीमुनीने लावले, आपल्या सायंटिस्ट, आताच्या ह्याच्यामध्ये सायंटिस्ट म्हणतो आपण, या सगळ्यांनी लावले. शस्त्रक्रिया पहिली कुणी केली तर 400-300 वर्षापूर्वी कुणी केलं असं म्हणतात. पण आपल्याकडे सुश्रुत 1200-1300 वर्षापूर्वी त्यांनी लिहिलेलं आहे सुश्रुत संहिता. ह्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की शस्त्रक्रिया कशी करायची. तर आता ज्यावेळी नवीन शैक्षणिक धोरण ज्यावेळी येत आहे, त्यामध्ये ह्या सर्वांचा अंतर्भाव असावा का? तर जरूर असावं. भारताला जर परत विश्वगुरू व्हायचं असेल तर ह्या सर्वांचा अंतर्भाव जरूर असायला हवा. आपण महाभारतामधल्या कथा वाचतो, वानगी देतो, पुराणातली वानगी देतो, वानगी, वांगी नाही म्हणत. आज एक असं आहे व्यायला की अरे काय ती तुमची पुराणातली वांगी, अरे मूर्खांनो ती वांगी नव्हेत, वानगी दाखले आहेत, ती उदाहरण आहे. आपण महाभारतामध्ये ज्यावेळी पांडव आणि कौरव हे द्रोणाचार्य शिकायला गेले, गुरुकुलामध्ये शिकायला गेले. ह्या गुरुकुलामध्ये गेल्यानंतर त्याने पाहिलं की अशी शस्त्र सगळी अशी ठेवलेली मांडू. तुम्हाला जे काय असेल, तुम्हाला ज्या कुठले शस्त्र तुम्हाला आवडेल ते जाऊन तुम्ही उचला. सगळ्यात अगोदर भीम गेला, तिने गदा उचलले. अर्जुन गेला पुढे, त्याने धनुष्यबाण उचलले. मग आपले युधिष्ठिर गेला, त्याने काही पुस्तकं होती ते पुस्तकं उचलली. त्याच्यानंतर आपले कौरवातला कोणतो आपला दुर्योधन, तो पण गेला. त्याच्याकडे असे काय हे उचलावं की ते उचलावं, हे उचलावं की ते उचलावं. त्यानं गदा उचलली, तलवार उचलली, काय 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 उचललं. पण
ही पद्धत होती. ज्या मुलाला ज्या गोष्टीची आवड आहे त्यामध्येच त्यांनी प्रावीण्य मिळवायचं. आणि प्रावीण्य म्हणतोय, भीमाला गदाधर व्हायचं होतं, गदायुद्धामध्ये तो प्रवीण झाला. ह्याचा अर्थ असा नाही की त्याला तलवारबाजी येत नव्हती. प्रावीण्य, निपुण. बाकी सगळी शस्त्र त्यांना चालवायला यायची. तलवार चालवायला, खडगं चालवायला यायचं, धनुष्यबाण चालवायला यायचं, सगळं चालवायला यायचं. पण प्रावीण्य कुठे मिळवलं तर गदायुद्धामध्ये. तर आजच्या NEP मध्ये सुद्धा जवळजवळ अशा सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत असं मला म्हणायचं. पद्धत होती 10+2+3+2 ही काय पद्धत होती, त्यामध्ये बऱ्याच उणिवा जाणवल्या. म्हटल्यावर आज काय केलं गेलं, 3+2 म्हणजे 5 ECC म्हटलं गेलं, अर्ली चाइल्ड एज्युकेशन, अर्ली चाइल्ड केअर अँड एज्युकेशन. ह्याची सुरुवात कुठल्या वर्षापासून होते तर 3 वर्षापासून होते. 3 वर्ष पूर्ण झालेला कुठलंही मूल पहिली ECC मध्ये त्यानं ॲडमिशन घ्यायचं, प्रवेश करायचा. त्यानंतर पहिली आणि दुसरी ह्याला ECC मध्ये टाकलेला आहे. तो पहिले 5 वर्ष, त्यानंतर 3 वर्ष, तिसरी, चौथी, 5वी ही 3 वर्ष एकत्र केली गेली. मग 6वी, 7वी आणि 8वी ही 3 वर्ष एकत्र केली गेली. मग 9, 10, 11वी आणि 12वी, 10वीची जी बोर्डाची परीक्षा होती ती कमी केली आणि बोर्डाची परीक्षा आता एकदम कधी 12वीला. आजच्या या जनभागीदारीमध्ये सांगायचं म्हणजे त्या उपक्रमात मग अशी आमच्या निलंगे मॅडमनं सांगितलं की सर्वांना एकत्र करायचं. जनभागीदारी काय आणि G20 काय आणि नवी एज्युकेशन पॉलिसी. तर मुख्यांचं उद्देश असा आहे की ह्यामध्ये सर्वांमध्ये जवळजवळ 1,19,00,000 विद्यार्थी यामध्ये समाविष्ट होत आहे. सध्या 13 लाख शिक्षक आणि 19 लाख सामाजिक घटक, पालक वगैरे या सगळ्यांचा अंतर्भाव होतोय. आणि हा जो विषय आहे जनभागीदारी, G20 आणि NEP हा जवळजवळ 1.5 कोटी लोकांपर्यंत फक्त 15 दिवसामध्ये पोचतोय. कारण मॅसिव्ह कॅम्पेन जे आपण म्हणतो, हे मॅसिव्ह कॅम्पेन होणं खूप गरजेचं आहे. हे मॅसिव्ह कॅम्पेन झाले नाही तर विषय जो आहे तो लोकांपर्यंत पोचत नाही. आता आपलं एज्युकेशन डिपार्टमेंट, गोवा समग्र शिक्षा हे आपापल्या परीनं काम करत आहेत. परवाच मला एका मुलानं विचारलं, एका माणसानं, तुम्ही एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये नेमकं काय करता, लोकांपर्यंत पोचतच नाही. मी तुम्हाला मगाशी हे का सांगितलं, गेलं 1 वर्ष डोकं वर काढता येत नाही. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं कार्य करतोय. नवी एज्युकेशन पॉलिसी इम्प्लिमेंट करायची कशा पद्धतीनं, सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता इम्प्लिमेंट करायची तर लोकांपर्यंत पोचायलाच पाहिजे. त्यामुळे ही जनभागीदारी हा इव्हेंट इथं सुरू आहे. थोडंसं मी आता ह्या नवीन एज्युकेशन पॉलिसीबद्दल मी तुम्हाला सांगतो. आता ECC मगापासून म्हणतो, ECC अर्ली चाइल्डहुड केअर अँड एज्युकेशन. ही जी 5 वर्ष आहे, ज्या 5 वर्षात मुलांना कशा प्रकारे शिक्षण द्यायचं. लहान लहान मुलं जी येतात, पूर्वी कसं असायचं की त्यांना सुरुवात आई ते आले शाळेमध्ये त्याला पाटी द्यायची, हातात पेन्सिल द्यायची आणि चला सुरू. बाई तिकडे बसलेल्या असायच्या आणि मुलं तिकडे लिहायची. श्री गणेशापासून सुरुवात व्हायची, मान्य आहे. पण हे सगळं जे आहे हे खरंच बरोबर होतं का असा एक प्रश्न निर्माण झाला. तर ह्या मुलांना मग कशा पद्धतीने शिक्षण द्यायचं. बऱ्याच वर्षापूर्वी मी अध्यात्माचा काही अभ्यास करत होतो. मगाशी उल्लेख झाल्याप्रमाणे G20 मध्ये आपल्या भारताला स्थान मिळालेलं आहे. त्याचे अध्यक्ष
अध्यक्षस्थानसुद्धा आपण आपला देश भूषवित आहे, ही आपली अतिशय अभिमानाची अशी गोष्ट आहे असं मला वाटतं. पहिल्यांदाच आपल्याला हे अध्यक्षपद मिळत आहे. याचा मी अशासाठी उल्लेख करतो की या सगळ्या ज्या घटना आहेत आजपर्यंत ज्या घडत आहेत आणि नवीन होऊ घातलेली NEP यांचा अन्योन्य असा संबंध आहे, परस्परामध्ये संबंध आहे. कारण सरांनी आता जो विश्वगुरूचा उल्लेख केला, विश्वगुरू जर आपल्याला व्हायचं असेल तर ही सगळी क्षेत्र अतिशय महत्त्वाची आहेत. सर्व क्षेत्रामध्ये जे प्रमुख क्षेत्र आहे ते शिक्षण क्षेत्र. आम्ही जेव्हा शाळेत जात होतो तेव्हा आता जे आपण प्री प्रायमरी म्हणतो तेव्हा आम्ही बिगर म्हणत होतो. म्हणजे तू बिगरीत, पहिल्यांदा बिगरीत जायचं. बिगरीत म्हणजे निर्वर्ग, वर्गाचं त्या नाव नाही. त्या ठिकाणी 1 वर्ष शिकायचं. त्यानंतर मग पहिली, दुसरी, तिसरी, चौथी जे काय असेल ते. अशी पद्धत होती की फक्त शिक्षकाने बोलायचं, विद्यार्थ्याने तोंडातून शब्द काढायचा नाही. मस्ती तर दूरच राहिली, बोलायचं सुद्धा नाही वर्गात. फक्त एक पात्री प्रयोग शिक्षकाने शिकवायचं. त्यांनी फळ्यावर ते काय लिहून देतात ते मुकाट्याने शिक्षकाने सांगितल्यानंतर विद्यार्थ्यांनी वहीत लिहून घ्यायचं. शाळेची घंटा झाली की घरी जायचं. वर्षभर हाच प्रयोग. त्यामुळे विद्यार्थ्यांना वाव नसायचा. ती काहीशी शिक्षक केंद्रित शिक्षण पद्धती होती. हळूहळू ही पद्धत परीक्षा केंद्रित शिक्षण पद्धत झाली. परीक्षेसाठी शिकवायचं, परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळाले पाहिजेत त्यासाठी शिकवायचं. मग त्याच्यामध्ये पाठांतरावर भर देण्यात आला. ह्या सगळ्या गोष्टी आता आपण सरांच्या भाषणातून ऐकलेल्या आहेत. जसं एक चाक असतं, चक्र, ते फिरत असतं. फिरता फिरता पुन्हा ते आपल्या जागेवर येतं. मला खूप वेळा हे NEP ऐकल्यानंतर असं वाटायला लागलं की पूर्वीच्या शिक्षण पद्धतीमधील काही अंश हे चक्र फिरत असताना पुन्हा तिथे येतात ते काय, असं माझं मत. एकूण त्या काळात विद्यार्थी शिकले, घडले, उद्योगधंदा, व्यवसाय सगळं केलं, कोण उपाशी राहिलं नाही. पण असं एक लक्षात आलं की शिक्षण पद्धतीमध्ये काहीतरी त्रुटी आहेत. म्हणजे शिक्षक केंद्रित, परीक्षा केंद्रित अशी ही शिक्षण पद्धती न होता ती विद्यार्थी केंद्रित झाली पाहिजे. विद्यार्थी आहे सेंटरला असला पाहिजे. विद्यार्थ्याला स्वातंत्र्य पाहिजे. अशा दृष्टीने ही शिक्षण पद्धती आणि हा अहवाल डॉक्टर कस्तुरीरंगन समितीने अहवाल हा मांडलेला आहे. त्याच्यामध्ये खूप काही आहे. तर बराच त्यातील माहिती सरांनी या ठिकाणी ते सांगितलेली आहे. मुलांना आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे. सरांनी जो उल्लेख केला, शिशुवर्गापासून इयत्ता 2रीपर्यंत ही जी वर्ष आहेत, महत्त्वाची वर्ष माणसाच्या जीवनातील, त्यांच्यावर संस्कार झाले पाहिजेत हे तर आहेच. पण मूलभूत पायाभूत शिक्षणाचा जो पाया आहे तो या 2रीच्या इयत्तेपर्यंत होत असतो. आणि हा विचार या NEPमध्ये केलेला आहे. पण आपल्या शाळेमध्ये आपला पहिला कार्यक्रम जो झाला तो म्हणजे जेव्हा 5 तारखेला मुलं आपली शाळेमध्ये आली तेव्हा दुसऱ्या दिवशी लगेचच आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या मुलांना घेऊन इथल्या आरोग्य खात्याने एक जागतिक सायकल दिनाच्या निमित्ताने सायकल रॅली आयोजित केली होती. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला खूप आनंद होतो की आपल्या विद्यार्थिनींना, जेवढ्या विद्यार्थिनी आत्ता हायस्कूलला आपल्याकडे आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मे महिन्यामध्ये रोटरी क्लबने सायकल दिल्या होत्या, सायकली सगळ्या विद्यार्थिनींना. त्यामुळे पिंक सायकल आपल्या सगळ्या विद्यार्थिनींकडे आहे आता. आणि हा तसा संपूर्ण राष्ट्रभर चालणारा असा कार्यक्रम आहे.
आणि 1 जून ते 10 जून असा कालावधी होता आणि आपली शाळा 5 जूनला सुरू झाली, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे 5 दिवस पहिल्यांदाच गेलेले होते आणि त्याच्यानंतर थोडे 5 दिवस वाढवून घेतले. त्यामुळे 15 तारखेपर्यंतच हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आणि वेळ नाही आहे आणि आपण सगळेजण काम करणारे आहोत. जेव्हा 5 तारखेला मुलं आपली शाळेमध्ये आली तेव्हा दुसऱ्या दिवशी लगेचच आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या मुलांना घेऊन इथल्या आरोग्य खात्याने एक जागतिक सायकल दिनाच्या निमित्ताने सायकल रॅली आयोजित केली होती. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला खूप आनंद होतो की आपल्या विद्यार्थिनींना, जेवढ्या विद्यार्थिनी आत्ता हायस्कूलला आपल्याकडे आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना मे महिन्यामध्ये रोटरी क्लबने सायकल दिल्या होत्या, सायकली सगळ्या विद्यार्थिनींना. त्यामुळे पिंक सायकल आपल्या सगळ्या विद्यार्थिनींकडे आहे आता. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.